नमस्कार गावातल्यानो, मी संजोग, आम्ही सिंधुदुर्गकर या चॅनेलवर तुमचा मनापासून स्वागत असा। तर आज आम्ही भोगवे दिलेले असा आणि आमचा भोगवे सिंधुदुर्गातला सुंदर, शांत आणि स्वच्छ किनारपट्टीसाठी ओळखला जातो। तर त्याच आज दाखवणं माझा हेतू असा होता। आणि इकडे येताना आम्ही बऱ्याचदा चुकलो रस्त्यात, तर माझा म्हणणं काय, तुम्ही येताना व्यवस्थित मॅप लावून यावा, म्हणजे तुम्ही बरोबर इकडे पोहोचताना। आता व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ तुमका पूर्ण आवडलो तर शेवट लाईक करा आणि चॅनेलवर जर नवीन इला असलास ना तर चॅनेल आधी सबस्क्राइब करा। तर चला आता बघूया इकडे आम्ही भोगवे कसे पोहोचलो। तर हे आता आम्ही सुकळवाडीतनं निघालो आणि आता चौक्यात पोहोचलो। चौक्यातनं आम्ही आंबेरी मार्गे भोगवेक जातलो। ही चौक्याची बाजारपेठ इलेली आ हयन मालवण साईटीक जाताना लेफ्ट मारून यो बघा, जसं मी जातोय तसोच जाऊन पुढे 200-300 मीटरवर आंबेरीक जाणारो रस्तो दिसता। थंयसून आपल्याक राईट घेवचो आणि आपल्याक सरळ रस्त्यान जावचो आता। तर हे आता आम्ही आंबेरी रस्त्याक लागलेले आसो। तर आंबेरी ह्यो रस्तो किती खाचखळगेवालो आ बघा, तुमका खूप स्ट्रगल करूचा लागतला जाताना, कारण हे चिऱ्याचे खाणी वगैरे असत ना, त्याच्यामुळे खूप मोठे चढाव आणि उतार असत। हे बघा, आता तुमका व्हिडिओ दिसत असतला, रस्तो खडबडीत असल्या कारणामुळे कॅमेरो पण खूप हलत होतो। पण मी एक तुमका चांगला सांगतो, हे न येण्यापेक्षा तुम्ही चौक्याच्या पुढे जर मालवण साईटीक जायत असलास ना तर असाच कुंभारमाटेक जायचा आणि कुंभारमाटेत खय कोणाकही विचारायचा की सिंधुदुर्ग एअरपोर्टचो रस्तो खयचो, मग त्या रस्त्याने तुम्ही सरळ इलास ना एअरपोर्टकडे, तर एअरपोर्टच्या जराशा पुढे म्हणजे एअरपोर्टला राऊंड मारून आपल्या भोगवे जावचा लागतं दुसऱ्या साईडीन। तर तुमका मी दाखवतलंयच, पण ह्यो जरा मधनं शॉर्टकट होतो म्हणून आम्ही म्हटलं बघूया तरी। हे बघा, असे बारीक सारीक रस्ते आहेत, ते पटकन लक्षात पण नाही येणार। त्यामुळे तुम्ही ह्या मार्गे जर इलास ना तर तुमका इचारीत येऊ खोया पुढे। आता त्याच दाखवलंय ना, त्या रस्त्यान पुढे इला सरळ की वरती ब्रिज दिसतला तुमका। ब्रिजच्या बाजूसूनच ब्रिजच्या रस्त्याक वरती जाऊक रस्तो असा, थंयनं वर जावचा लागता। ही आता गाडी चढावाक चढा नव्हती म्हणून मी उतारलोय गाडीवरनं। तर ह्यो आता आंबेरीचो रस्तो, ह्यो आंबेरीतनं इलो वरती, पुलाच्या बाजूसूनच बरोबर वरती येता आणि ह्यो आपलो सिंधुदुर्ग एअरपोर्टचो रस्तो, हयनच आपल्याक सरळ पुढे जावचा। तर ह्या आता चिपीचा ब्रिज, चिपी ब्रिज ह्या आपल्याक एअरपोर्ट रोडलाच गावता मध्ये। तो आपला सिंधुदुर्ग एअरपोर्ट आणि भोगवेक जावसाठी रस्तो एअरपोर्टच्या त्या साईडीन असा। मग आता पूर्ण एअरपोर्टाक राऊंड मारून आपल्याक त्या बाजूक बाहेर पडान भोगवे रस्त्याक जाऊक होया। तर दाखवतोय मी आता तुमका। तर ह्या आधी एअरपोर्ट बघा, आमचा सिंधुदुर्ग एअरपोर्ट बाहेरसून कसा दिसता आता। तर एअरपोर्ट कडनं राऊंड मारून झाल्यावर आपल्याक सरळच समोर भोगवेचा रस्तो दिसता। तर या भोगवेच्या रस्त्याने आपण आता पुढे चाललो भोगवेसाठी।
तर हय आम्ही भोगवेत आता पोचलेले आसाव आणि हयसूनच पुढे राईट घेऊन आपण भोगवे चौपाटीसाठी जातो पुढे. तर भोगवे चौपाटी हयसून जवळजवळ 6 किलोमीटर आहे. तर आता ह्या चौपाटीच्या रस्त्यार आपण लागलेले आसाव. रस्तो थोडो खडबडीत असा, जरा इकडे सरकारान लक्ष देऊक होयो थोडोफार. पण तुमका शांत, स्वच्छ आणि सुंदर किनारो जर होयो असात तर भोगवेत येणा ह्या माझ्या मते तरी खूप चांगला काम हा. आणि तुमका हय येऊन नक्की आनंद मिळतो, कारण इकडे पर्यटक खूप कमी असतात, त्याच्यामुळे आपले शांतता अनुभवक मिळतं चांगली. तर हे आम्ही भोगवे बीचवर पोचलेले असाव. तीही आता काही दृश्य आम्ही टिपलेली असे बीचवरची, ती आता तुम्ही बघा. तर हे आम्ही असेच आता बीचवर इलव, ते फिराक निघालो. आणि बीच बघा किती सुंदर हा, आणि कागदाचो एक पण तुकडो नाही बीचवर, म्हणजे किती बीच स्वच्छ हा बघा. आणि इकडे पर्यटक जवळजवळ नाहीच्याच बरोबरच असतात, म्हणजे तुम्ही हय कधी भेट दिलास ना तरी तुमका शांततेचो अनुभव एकदम भारी गावतो. संध्याकाळची वेळ असा आणि समुद्राच्या अगदी समोर माड असत बघा, किती भारी दिसतात. तर हय बसाक पण तुमका म्हणजे रिलॅक्स करूक व्यवस्थित जागा पण असा खडकांवर, तर थंय तुम्ही बसान रिलॅक्स करू शकतास.
आज वातावरण ना एकदम क्लिअर होता, त्याच्यामुळे ना आमका आज मस्त सनसेट एन्जॉय करूक गावलो भोगव्यात. सनसेटचो पण टाइम लॅप्स मी काढले व्यवस्थित, पण त्याचा झाला काय, मित्राचो मोबाईल होतो तो पण सॅमसंगचो होतो आणि सॅमसंगचो मोबाईल मी वापरलाय ना, त्याच्यामुळे त्याच्यातला एवढा आपल्याला काय माहीत ना. त्याच्यात होता टाइम लॅप्समध्ये ऑब्जेक्ट सिलेक्ट करूचा होता काहीतरी, तर आम्ही करूक नाही पटकन. तो जरा वाईज ब्लर इलो व्हिडिओ, पण तो आता इतको वेळ 1.5 तास मोबाईल ठेवलेलो, तर आता काय टाकूचो तर लागलोच माका व्हिडिओ. तो आता बघा नवीन युट्यूबर असं जरा ॲडजस्ट करून घ्यावा. यो तो टाइम लॅप्स जर माका माहीत असताना ऑब्जेक्ट सिलेक्ट करूचा असता म्हणून तर किती मस्त येणार होतो बघा टाइम लॅप्स. पण जा काय आता असा तर असा, ते का आता काय करतलं. तर बगलाच गावातल्यानो मी तुमका भोगवे बीच दाखवलंय, आमच्या सिंधुदुर्गातला सुंदर, शांत आणि स्वच्छ बीच. तुमका जर एकांत हवं असाल तर ह्या बीचला नक्की भेट द्यावा. आणि जर तुमका व्हिडिओ आवडलो तर नक्की लाईक करा या व्हिडिओ. आणि तुम्ही शेवटपर्यंत आतून राहुला असला तर चॅनेल आमचं नवीन इला असला तर चॅनेल आमचं सबस्क्राईब करा, बरोबर. तर आजच्या व्हिडिओ इतक्याच होता. भेटूया काहीच्या तरी पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत काळजी घ्या आपली.